चिमणे चिखल हाय हा चिखल आहे का मग खाली बघून चाल चिखलात भरशील चिखलात भरशील का काय लिंबू तोडते का लिंबू तोडते का बघू हाय का लिंबू त्याला हाय हाय का लिंबू त्याला हाय का लिंबू हा तोडले का लिंबू चिमणे इकडे बघ चिमणे हाय कर इकडे बघ हाय हाय डॉगी आहे का इथं डॉगी आहे ना हा तिथं डॉगी आहे छान हे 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 काय सीताफळ सीताफळ काय आहे सीताफळ होय कुठं गावलं तुला सीताफळ हाय का सीताफळ त्याला